मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमा सेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरि व्यंकटरमण देवस्थान रामपै मठ हांगाचे देवस्थानाचे आडಳಿತ मंडळी आणि मंगळूर मुक्कामांत असतानाची स्वाम्याक प्रीतीपूर्वक आमंत्रण दिले की स्वाम्यान 25 तारीख आमकां हांगा कार्तिक वनभोजन नाजाल्यार हांगाचे हांगा दिव्य म्हणून तुम्ही सांगताची ना दीपोत्सव हे एक सुसंदर्भारी स्वामीला एक पादस्पर्श आमच्या रामपै मठाक जावका आणि स्वाम्यान आमकां आशीर्वाद करता म्हणटानी प्रीतीपूर्वक जावन आमंत्रण दिले। ताका समजावन आयच्या दिवसाक दीपोत्सवाचे पर्व कालाचेरी आमी रामपै मठाचे व्यंकटरमण देवाल दर्शनेक हांगा येयले। कालच्या दिवसाक अंबिका देवस्थानांतू दीपोत्सवाचे कार्यक्रम आणि आयच्या दिवसाक रामपै मठांतू हांगा दीपोत्सव आमगेलांतू दीप प्रज्वालनेक मस्तीतले महत्व सांगितलं आसा। आमी दीप लावचे कारण कसन की म्हळ्यारी आमगेल कसनेची अरिष्ट कसने एक तोंदर कसने असलेरी ते दीप प्रज्वालन केलेरी ते सर्व ही निवारण जाता म्हणून सांगितलं आसा। तर मराठीन एक म्हणणी असा की दीप जले विघ्न टले म्हणून सांगतात। दिव लायल म्हळ्यारी विघ्न उठूही निवारण जाता म्हणून सांगितलं आसा। त्या नैशीची खंयचेही कार्यारंभ करचकिंता पहिले आम्ही पहिले दिव लायताची केन्नाही पळया केन्नाही आम्ही निर्माल्य विसर्जनेक सकाळी भितर प्रवेश करताना देवाळ बागील काढलो कुडेना पहिले आम्ही कसन करताची दिव लायताची। सांजेर वैकेची बागील ओपन केलं पुन्हा पहिले लावच कसन आम्ही दिवो वाढवून गेल्यारी पहिले दिव लायताच्या कित्याक तशी दिव नायशीची पूज करचेक जायना वे दिव जावका आता तू ट्यूबलाइट असा फोकस असा मस्तीतले लाईट आणि असा न्ही आता आनी कित्याक दिव जावका दिव लावचे नाक न्ही किंतु कारण कसन की म्हळ्यारी ते दिव्याक साक्षी म्हणून आम्ही सांगताय। अर्थात तुम्ही कसने कार्य केल्यारी ताका साक्षी कोण म्हळ्यारी त्याची दीप कोणू खंयचेही कार्य करचकिंता पहिले आम्ही दीप प्रज्वालन करून कडेर कार्यक्रम आम्ही चाल करतायचे कित्याक की म्हळ्यारी दीप लायनाशी आम्ही कार्यक्रम केल्यारी ते कार्यक्रमाक साक्षी कोणे ना। त्या निमित्तान आम्ही खंयचेही कार्य केल्यारी ते साक्षी म्हळ्यार कोणे तरी ते वपुका देवा पावका म्हळ्यारी त्यांना दीप जावका त्यातून दिव लावून गेलूची आम्ही खंयचेही कार्य आराम करतात। इवन पुस्तकांत हे करताना कसं नाही आम्ही कवाट उद्घाटे जालो कुडे ना पहिले नेक्स्ट आईल कसन म्हळ्यार दीपान उद्दीप्य म्हणून विषय येता तदनंतर निर्माल्य विसर्जन इत्यादिक आरंभ जाता। त्या नैशीची दिव लावून कुडे ना उठू काळोख सानी दूर जाता केन्नाही पळया एक दीप लायले म्हळ्यारी उठूची कसन अंधकार असा ते उठूची निवारण जावन गेलो उठूची प्रकाशमय जाता। तातून कार्तिक मासांतू विशेष जावन गेलो दीपोत्सव आम्ही आचरण करतात। कार्तिक मास म्हळ्यारी दीपोत्सव एक ना जाल्यार एक कडे दिव्य दीपोत्सव इत्यादी करत उरतात कित्याक की म्हळ्यारी ह्या उठू अंधकार निवारण करून गेलो जीवनांत प्रकाश हाडचो असले संदर्भ तांकां दिसून घेता। सो इतले
दीपोत्सवाक आम्ही महत्व दिलं असा. किंतु आजकाल असेल एक संदर्भ आयलाय की आशील दिव्याक आम्ही वाढवून घालतायच. ಕೆಲವು आमगेले जन्मदिवसाक म्हणून गेलो आचरणेक कॅन्डल लावून गेलो, दिव लावून गेलो, वापस ताकाची वाढवून घालताच. हे आमगेले संस्कृतीन ही आमगेला तू दिव लावच्या काम अधिकार असा, दिव वाढवच्या काम अधिकार ना. एक ऑटोमॅटिकली ते वाढून वचका ना, त्याल तरी कमी जल्ल उरताले ताजेन तरी वाढून वचका, मनशान वाढवच्या वचनी. एक कालान तू दिव्या कितले महत्वशील की म्हळ्यारी एक मनशाल प्राण तो शयनाचेर म्हळ्यार अंतिम हाजेर असा एक दिव लायताचे. तागेले प्राण वच्चेक आणि हांग दिव वाढून वच्चेक म्हळ्यार ते दिव वाढून गेले म्हळ्यार तागेले प्राण गेले म्हळ्यार इतले एक संबंध ते हाक दवरिल आसले आसा. त्या नैशीची नवरात्री टायमार पळया अखंड दीप लावका, अखंड ज्योती म्हणून आम्ही सांगताच. तर वाढून वच्चे नाका म्हळ कितरी ताका आम्ही मस्तेरी तरी प्रयत्न करताच वाढून वच्चे नाही म्हणून. किंतु आज एक असले बेजार दिसता की असल एक संदर्भ आयलताना कसं नाही तुमका जन्मदिवस हे त्याने आयलताना केकामध्ये दवरून गेलो, दिव लावून गेलो, वापस ताका फूक मारून गेलो, कट करताच. सो हे आमगेले संस्कृतीने खंय करता जाल्यार तुम्ही वैकेची प्रचार करा, हे आमगेले हिंदू संस्कृती नाही. आणि कोण करता साची त्यांनी हे आता त्याग करा, सोन दिया आणि दिव लाया आणि जनाले जीवनांत प्रकाश हाडे. जावका म्हणून दिव वाढवून गेलो, जावका अपराध करून गेलो तांचो अर्थ ना. त्या नेशीची आताची हांगाच्या म्हालगड्यांनी सांगले तांगे प्रास्ताविकांतो की पोर्चुगीज कालांतू मतांतराने जाल्ले 4 शतमानाचे इतिहास असा. कडेर हांगा मठ स्थापन जाले, कडेरी स्वाम्यान वैके मार्गदर्शन करून प्रतिष्ठापन केले, तदनंतर सहस्र कुंभाभिषेक इत्यादी केले. आतापर्यंत चोळनाईल विषय त्यांनी सांगले. आमगेल जीवनांतू अशी जाता उरता चार्ज करत उरका. एक दिवो तुम्ही दिव लायल्यानंतर त्याल घाले, किंतु ते शाश्वत उरकावे ना. त्याला कमी झालं कुठे आणि वापस त्याला घालता, आणि परत त्याला कमी जातं आणि वापस त्याला घालता. सो तशी वेळोवेळी त्याला घालत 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 ते प्रकाश आम्ही उठलोकांक मिळचे तशी हे करता. तशी त्यांनी आज विनंती केल्या की स्वाम्यान पादस्पर्श जायत असेल तशीची आमगेले रामपै मठ अभिवृद्धी जायत होता. तशीची केलोपंता खंचकन स्वाम्या गंगोळे केताची त्यानं परतून स्वाम्याखांग आपोवन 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 कसं जात की मला रामपै मठाचे अभिवृद्धी वाढत होता. आज एक स्वाम्याले मुखार आणि 2-3 वर्षानंतर आणि स्वामी आणि परत आपेले आणि 2-3 वर्ष आणि परत आपेले. कशी दिव्याक त्याल घालत उरले थंय दिवसा घालका हांग दिवसा येवका म्हणून तशी संदर्भान स्वाम केन्ना गंगोळी लागी आयले ना आनी खंय तरी लागी आयले. पदे पदे स्वाम्याक हांग आमंत्रण दिवन स्वाम्याल पादस्पर्शन करून स्वाम्याल पादपूज करून घेवन स्वाम्याक गौरव करून स्वाम्याकडच्यान एक हितनुडी एक आशीर्वचन घेतल्या निमित्तानं आमगेल देवस्थानाची अभिवृद्धी जाता म्हणून घेऊन कशी दिव्याक घाल्यार त्याल घाल्यारी दिव प्रकाशित जाता म्हणून कशी तुमका प्रमाण असा. तशीच एक आमगेल जनांक विश्वास असा की स्वाम्यान वेळोवेळी त्या मठाक की देवस्थानाक आयले म्हणल्यारी त्या देवस्थानाचे प्रकाश की त्या देवस्थानाचे कीर्ती की त्या अभिवृद्धी जाता म्हणून आमगेल्या जना लोकांक विश्वास आणि त्या विश्वासाक समजावून घेऊन आजी रामपै कुटुंबीय लोकांनी अत्यंत प्रीतीपूर्वक जाऊन स्वाम्याक आमंत्रण दिले. हाका विशेष नाव यम जीव म्हणून घेऊन बाकी उठूकडे एक एक उरता थंय तो ब्रह्मावर बी घालतो. तो एक 2-3 लोकांक मात्र तशी एक्सेप्शन. एक कडे पट्टण शेट म्हणून घेणे एक PB अशी आणि येता, PK अशी म्हणून घेणे येता, पट्टण शेट कासुरकोड अशी म्हणून. सो तशीच हे एक MG मेळ गोंगोळीकार म्हणून आमगेल स्वामी आमगेल जगन्नाथ पै आशिल्लो तो जी घालता आशिल्लो. जगन्नाथ कडे स्वाम्यान जी न्ही रे तुम्ही MG रे म्हणून घेनो स्वाम्यान सांगचे तुम्ही मेळगोंगळीकार म्हणून घेनो. स्वाम्यान एक हर्षित ताका प्रीतीपूर्वक जाऊन सांगचे आशिल्ले. म्हणजे इतले एक गावा बद्दल अभिमान उरका म्हळ्यार कितें तरी हे मेळगोंगळीचेर येता म्हणून घेनो. तशी एक आमगेल स्वाम केन्नाय हे करता. म्हणजे आमगेल स्वामी हेची गांवांत तो आशिल्ल्याच्यान
स्वामी त्या ಗೊತ್ತಾशिಲ್ಲ आम्ही ऐकत असेल मात्र जगन्नाथ पै हॉटेल्साचो सो तो आईल तना गोंगळी नाही रे तुमगेल मेल गोंगळी करतो मी म्हणून स्वामी तशी सांगता आशिल्ला म्हण इतले प्रीती मेल गोंगळीकार रामपै मठाचेरी स्वाम्यान वैके दवरिल्लो आसा तेणेशी आयच्या दिवसाक होड उत्सवाचे अर्थ त्याचे येता उत्सुते हर्षम इत्येव उत्सवः परिकीर्तितः म्हणून सांगितलं असा बाकी कसं नाही तरी एक शोक आयला बा कसं नाही तरी एक दुःख वार्ता आयलाय तुम्ही त्या उत्सव म्हणता वे संतोषाने असवे ना हे कसकी झालं मोरे का मस्त संतोष झालाय आम्ही हे करते तुमका मना दिसतवे कसं नाही तरी एक कुटुंबात कसं नाही तरी एक शोक दुःख वार्ता आयल्या कसं नाही तरी झाल्या रे उत्सव म्हणून सांगतावे तुम्ही ना तक शोकाचरण की दुःख आहे की अशी कसं नाही तरी सांगताय उत्सवाचे अर्थ त्याची सांगला उत्सुते हर्षम इत्येव उत्सव परिके खंच निमित्तानं हर्ष संतोष बाहेर पडता तकाची उत्सव म्हणून गेनो सांगका म्हणून सांगला आज पळया आईच्या दिवसाक देव हांगा तुळशी काट्यार येऊन बसून गेलो वनभोजनोत्सव तो स्वीकारता सर्व लोक हांगा मेळताची हांगा उत्सव घडता पालखी उत्सव की ना अन्य खंयचे तरी हांगा विशेष तुमगे कार्यक्रम घडता दीपोत्सव घडता तेन्ना तुमकां दुःख दिसतवे हे आजी रामपै मठाक उत्सव असा तुमकां संतोष जाता की कसन जाता संतोष जाता म्हणजे संतोष भायर आयले हर्ष भायर आयले आज आमगेल्या देवस्थानान तू कार्तिक दीपोत्सव आज देव काट्यार बसून गेलो पूज स्वीकारता दिव लायताची आमी त्या दिव्यान तुझ्या आमी देवा पळयताची ಒಟ್ಟು लोकांना एक संतोष आज आमगेल्या मठान तू दीपोत्सव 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 म्हण सो उत्सवाचे डेफिनेशन आहे आमगेल मनान तुला उठू खुशी आमगेल संतोष आमगेल हर्ष उठू बाहेर पडता उठू लोक संतोषारी त्या कार्यक्रमान तू उठू लोक सहभागी जाताची तकाची उत्सव म्हणून घेणू सांगितलं असा बाकीकडेही वट्ट जाताची किंतु संदर्भ ताका उत्सव म्हणून घ्यानाच त्यातून महोत्सव दीपोत्सव नाजे वनभोजनोत्सव ह्या उठू उत्सव कशाला म्हणता की म्हळ्यारी आमगे उठू हर्ष बाहेर येता संतोषार आम्ही उठू कार्यक्रम करताची तसले एक संतोषान तो अनेक संतोष म्हळ्यार आयच्या दिवसाक स्वाम्याल वैकेच हांगा आगमन जाले असले एक पर्व काळाचेरी त्या तुम्ही सर्व लोकांना अभिव्यक्त केले की तुमका कितलो खुशी जाले कसन तुमका अनुभव जाले त्या निमित्तानं आमकाही मस्त संतोष जाल्लो आसा आयच्या दिवसाक हांगा येऊन गेलो उर्वरित तुमगेल कसन एक वनभोजनोत्सवाचे कार्यक्रम असा त्यात मुखार आरंभ जाताले आणि आयच्या दिवसाचे कार्यक्रम त्या व्यंकटरमणाला अनुग्रहानं बरे रीतीर जावका तशीच ह्या उत्सवांत सहभागी जालता जाल्यार सर्वही कुटुंबीय जनांक तांगेल वैयक्तिक जीवनांत अभिवृद्धी जावका आणि त्या अभिवृद्धी जावका म्हळ्यारी आमगेल्या रामपै मठांतू व्यंकटरमण मूल व्यंकटरमण विग्रहांतू सन्निधी ना सानिध्य ना मूलबिंबांतू कसं शापानुग्रह शक्ती असा त्याही अभिवृद्धी जावका त्या अभिवृद्धी जायत गेल तशीची भक्तान कसनेची तागेले मागणी केल्यारी प्रार्थना केल्यारी तो खंडित बिगी तथास्तु म्हणून हे करता त्यातून भितर असेल तसं देवाले मूलबिंबांतू सानिध्य कितल्या अभिवृद्धी जायत वता तशीची जनाले अपेक्षा जनाले प्रार्थना वैके तिथले शीघ्र परिपूर्ण जायत होता त्या कशी बिगी जायत वता त्यांना देवस्थाना कीर्ती वैके ऑटोमॅटिकली अभिवृद्धी जायत वता कित्याक की म्हळ्यारी तागेले सर्वही कष्ट दूर जाता असा इष्टार्थ बिगी प्राप्त जाता असा तो कसं करता की म्हळ्यारी 4 जणांक सांगता मार्या रामपै मठा व्यंकटरमण देवस्थानाला गेल्लो हांव कसकी एक मागणी केली मार्या 1 वरा भितर जाऊन गेले 1 वरा भितर मागेल काम जालें हे कोणाक तरी सांगले हांव वैकी येवन प्रार्थना करची म्हणून तो येता तो येवन तो एक प्रार्थना करता आनी तागेल वैके इष्टार्थ सिद्ध जाले तो आनी 4 कडेन सांगता मार्या म्हाका कश्ट आशिल्ताना हांव हांगा गेल्लो प्रार्थना केलें म्हाका बरें जालें सो तागेल प्रार्थना तितली बेगी कशी हे जाले एक तागेले पूर्व जन्मात कसन एक सुकृत एक कसन की म्हळ्यारी हांगा मूलबिंबांतू देवाल सानिध्य अभिवृद्धी जायत गेल तशीची आमगेल इष्टार्थ वैकेची परिपूर्ण बेगी जायत वता जर सानिध्य कमी जायत गेल म्हळ्यारी तेन्ना आमी कितलेही प्रार्थना केले म्हळ्यारी तेन्ना आमकां विळंब जाता विना जाताले किंतु विळंब जायत वता
तशी मूल विग्रहांतु मूल बिंबांतु वेंकटरमण सानिध्य अनिकची अभिवृद्धी जाऊ का तन्निमित्त तुम्ही कसने प्रार्थना केले तो देव शीघ्रातिशीघ्र परिपूर्ण कोण देऊ का कसने कष्ट असल्यारी कसने मनस्ताप असल्यारी कसने दुरीत अशील असल्यारी कसने दुःख अशील असल्यारी आईची दिवसाक वनभोजनोत्सव असेल निमित्तानं पर्वकाल असेल निमित्तानं भक्तीनं तागल्या प्रार्थना केल्या निमित्तानं तो वेंकटरमण सर्वही तुमगेल्या निवारण कोरून गेलो कुटुंबांतू प्रीती विश्वासू अभिवृद्धी जाऊ का मुकाविल दिवसांतू अनिकच ह्या रामपै मठाची कीर्ती अनिक अभिवृद्धी जाऊ का सर्व जणांना वट्ट मिळून गेलो देवाल उत्सव अनिक भक्तीपूर्वक जाऊन अनिकाची वैभव पेत जाऊन गेलो मुकाविल दिवसांत जाऊ तशी सर्व लोकांना सहभाग जाऊचे तशी आईच्या दिवसाक गोकर्ण पर्तगाळ जीवोत्तम मठाचे स्वाम्याक तत्पूर्वक जाऊन मठा गौरवाप्रमाणे स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही ह्या संदर्भात संतोष अभिव्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुम्ही करत असेल उद्योग व्यवसायांतू तुम्ही राबचत असेल गावांतू तशीच रामपै मठांतू तशी ह्या प्राकारांतू तशी मेळ गंगोळींतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडे त्याची श्री कृष्णार्पण.